ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. कुडाळ तालुक्यातील कुपवडे बौद्धवाडी येथील ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या प्रश्नावर आता आक्रमक पवित्रा घेतलाय. वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनं मिळत असल्यानं येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांवरती बहिष्कार टाकण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे. कुडाळ तालुक्यातील कुपवडे हे जे गाव आहे त्या गावामध्ये जवळपास 25 घरांची बौद्ध वस्ती आहे. 25 पेक्षा जास्त. ही वस्ती गेली 2 दशक 20 वर्ष रस्ता मिळावा, बौद्ध वस्ती मुख्य रस्त्याला जोडली जावी यासाठी लोक लढत आहेत. अत्यंत शांतपणे, शांततेच्या मार्गाने अर्ज विनंत्या देऊन या रस्त्याची मागणी सर्व स्तरावर कुपवड्यातील बौद्ध बांधवांनी केलेली आहे. अगदी पंतप्रधान कार्यालयामध्ये सुद्धा त्यांनी पत्र टाकलं. पंतप्रधान कार्यालयाने सुद्धा खालच्या सगळे महाराष्ट्रातले जे तत्सम अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन कार्यवाही करावी यासाठी सुद्धा सूचना दिले होते. महाराष्ट्र सरकारचं या रस्त्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी असं कोणतंही आस्थापन त्याने शिल्लक ठेवलं नाही जिथं त्याने निवेदन दिलेलं नाही. सामाजिक न्याय विभागापासून ग्रामीण विकास मंत्रालय जे आहे इथपासून सचिव स्तरापर्यंत त्याने निवेदनं दिलेली आहेत. परंतु ही सगळी निवेदनं अधिकाऱ्यांनी घेतली, त्याच्याबद्दल काही अद्याप केलेलं नाही. कुपवडे बौद्धवाडीची जी अवस्था आहे, म्हणजे आता सरकारचं धोरण आहे की जिथं प्रत्येक वस्ती ही रस्त्याने जोडली जावी असं भारत सरकार, राज्य सरकार यांचं सामाजिक न्यायाचं धोरण असतानाही आणि हे वर्ष भारतीय प्रजासत्ताकाचे 75वं वर्ष आहे. भारत प्रजासत्ताकाचं 75वं वर्ष साजरं करत आहे. 75 वर्षानंतर सुद्धा कुडाळमधल्या कुपवडे सारख्या बौद्ध वस्तीला रस्ता मिळू नये यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. आजही त्या वस्तीतील लोकांना पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा उन्हाळ्यामध्ये 3 चाकी किंवा 4 चाकी गाडी वस्तीत जात नाही. पावसाळ्यामध्ये जर एखादे आजारी पडले, बाळंतीण असले किंवा वृद्ध असला तर त्यांना पाठगोळी मारून मुख्य रस्त्यावर आणावं लागतं. 75 वर्षानंतर बौद्ध बांधवांना आजही अशा रस्ता नसल्याने अशा अवस्थेत जगत असतील तर ही शरमेची गोष्ट आहे. पण लोक लढतायत. 20 वर्ष अर्ज विनंत्या देऊन काही होत नाही म्हटल्यानंतर 22 सप्टेंबरला लोकांनी कुडाळ तहसील कार्यालयासमोर प्रांतांना नोटीस देऊन 1 दिवसाचं धरणं आंदोलन केलं. हे धरणे आंदोलनाच्या वेळी तहसीलदारांनी मीटिंग घेतली. तहसीलदारांच्या दालनामध्ये जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये 2 निर्णय झाले, 3 निर्णय. पहिला निर्णय असा होता की ग्रामसभा घेऊन जी पायवाट आहे ती दप्तरी लावण्यात यावी तसा ठराव करावा. दुसरं असं होतं की मॅपिंग करावं, म्हणजे मुख्य रस्ता आणि कुपवडे बौद्धवाडी याच्यामध्ये शेतजमीन आहे आणि ती शेतजमीन आहे ती देवस्थानची जमीन आहे. अलीकडच्या काळामध्ये जे शेतकरी पूर्वी कसत होते ते आता कसत नाही आहेत, पडीक आहे आणि तिथून लोक रस्त्याची मागणी करतायत. आणि ही पिढ्यानपिढ्याची पायवाट आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये शेताच्या बांध्यावरून वस्तीमध्ये जावं लागतं. ही परंपरागत पायवाट आहे. तर ह्या परंपरागत पायवाटेचं मॅपिंग करावं यासाठीचे मीटिंगमध्ये त्यांनी निर्देश दिले होते. बीडीओना निर्देश दिले होते, तत्सम ग्रामसेवकांना निर्देश दिले होते.
आणि तिसरी गोष्ट, ही जमीन जी आहे, ज्या जमिनीतून लोक रस्त्याची मागणी करतायत, ती देवस्थान कमिटीची जमीन आहे. आम्ही त्यांना तहसीलदारांना विनंती केली की देवस्थान कमिटीची जागा संपादित करता येईल, कारण आता शेतकरी कसत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही एक पत्र कोल्हापूर देवस्थान कमिटीकडे द्या, आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आणि त्यांची एक मंजुरी घेऊन येतो. पण तीनही निर्णय जे मीटिंगमध्ये झाले त्याच्याबद्दल कोणतीही कार्यवाही झालेली नाही. आणि त्यामुळे नाईलाजाने कुपवडे बौद्धवाडीतल्या सगळ्या बौद्ध बांधवांना रस्त्यासारखी अत्यंत मूलभूत गरज असणारी गोष्ट आहे ती पूर्ण करण्यासाठी त्यांना शेवटी कलेक्टरांकडे जावं लागत आहे. आम्ही गेल्या आठवड्यात निवेदन दिलेलं आहे, अजूनही त्याबद्दल कलेक्टरांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही. पण आम्ही या लोकांनी असं ठरवलेलं आहे की 26 जानेवारीला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जिथं आम्ही आंदोलन थांबवलेलं होतं, धरणे आंदोलन, कुडाळ तहसील कार्यालयात जमून तहसील कार्यालय इथून कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही पायी चालत जाण्याचा लॉंग मार्च आम्ही काढायचं ठरवलं आहे. 26 जानेवारीला सकाळी 9 वाजता तहसील कचेरी इथून कुपवडे बौद्धवाडीतील बौद्ध बांधव, स्त्री पुरुष, शाळा कॉलेजमध्ये जाणारी मुलं अशी सगळी जमून तिथून आम्ही मार्च करणार आहोत. आणि त्याच दिवशी पोचू किंवा दुसऱ्या दिवशी पोचू, पण आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांकडे आमची व्यथा घेऊन जाणार आहोत. कारण 5(2) नुसार, म्हणजे मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5(2) नुसार तहसीलदारांना अधिकार आहेत जमीन रस्ता देण्याचे, त्यासाठी जमीन संपादित करण्याचे. दुसरं, महाराष्ट्र महसूल अधिनियम 143 नुसार या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तहसीलदारांना आदेश करू शकतात जमीन संपादन, रस्त्याच्या संदर्भात जमीन संपादन करण्याचे. परंतु ना जिल्हाधिकारी या संदर्भातले काही आदेश देत आहेत, ना तहसीलदार काही करत आहेत. कायदा आहे, कोणतीही वस्ती ही रस्त्याला वंचित राहू नये. कारण आमचं म्हणणं असं आहे की रस्ताच जर आमच्या वाडीपर्यंत नसेल तर या वाडीतील मुलं यांचा विकास कसा होणार, मुलं शाळेत कशी जाणार, आजारी माणूस किंवा बाहेर हॉस्पिटलमध्ये एखाद्या माणसाची डेथ झाली तर त्याला आमच्या वस्तीपर्यंत कसं घेऊन जाणार. ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनाला माहीत आहेत, परंतु प्रशासन जाणून बुजून केवळ दलितांची वस्ती आहे, बौद्धांची वस्ती आहे, 20-25 घरं आहेत, केवळ भेदभाव म्हणून हे प्रशासन काम करतं असा आम्ही आरोप का करू नये. 75 वर्ष वाट बघितली, निवेदन दिलं, तरी सुद्धा प्रशासन वरचा कागद हलत नाही. याचा अर्थ असा की हे प्रशासन, हे सरकार कुपवड्यातील बौद्ध बांधवांचा भेदाभेद करत आहेत, जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. कायदे आहेत की वस्तीला रस्ते देण्यासाठी अधिकार तहसीलदारांकडे आहेत जमीन संपादित करण्याचे. महामार्ग झाला या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, महामार्ग होत असताना वन जमिनीपासून देवळं सुद्धा संपादित केली आहेत. महामार्गासाठी इथले अधिकारी तहसीलदारांपासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्व कायद्या वस्तीसाठी जी कमिटीचं देवस्थान कमिटीचं पत्र आहे, या पत्रामध्ये देवस्थान कमिटीने सरळ म्हटलेलं आहे की ही जर जमीन पडीक असेल आणि ती देता येत असेल तर तसा अहवाल आम्हाला द्यावा, असं देवस्थान कमिटी कोल्हापूरने सांगितलेलं आहे. त्यामुळे अत्यंत वाईट वाटतं की एका छोट्या वस्तीला इतकी 75 वर्ष रस्त्यासाठी वाट बघावी लागत आहे. उद्या होणाऱ्या लॉंग मार्चची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली नाही व योग्य न्याय दिला नाही तर येत्या पंचायत समितीने आणि झेडपीचे ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुकावर सुद्धा बहिष्कार घालण्याची भूमिका आमची आहे. ते आम्ही उद्याच्या लॉंग मार्च नंतर आम्ही ठरवू. या आंदोलनाला जिल्ह्यातल्या तमाम बौद्धांचा दि बुद्धिस्ट फेडरेशनच्या नेतृत्वाखाली श्रमी मुक्ती दलाचे नेते संपत देसाई हे या परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे हे आंदोलन रस्ता मिळवूनच थांबेल असं सगळ्यांचा निर्धार आहे. आणि आशा आहे की या जिल्ह्यातले पालकमंत्री, आमदार
हे या प्रश्नामध्ये तातडीने हस्तक्षेप करून लोकांच्या रस्त्याचा प्रश्न सुटवतील अशी आशा आहे.